आता कोणता लोगो तयार करायचा? मिक्की माऊस. कोणता लोगो तयार करणार आहे? मिक्की माऊस. एक काय करतोय, सर्वात प्रथम सर्कल ड्रॉ केलं, बरोबर. आपण कलर वगैरे अलग अलग फिल करू शकतो. एक आता सर्कल ड्रॉ केला, प्रॉपर साईज पाहिजे असेल तुम्ही लिहून घ्यायची साईज, 6x6 किती पाहिजे एंटर करायचं, आणि सेंटरला आणण्यासाठी पी बटन दाबायचं, बरोबर एवढा. नंतर काय घ्यायचं आहे, पुन्हा छोटे सर्कल ड्रॉ करायचे आहेत डाव्या साईडने, जिथून पाहिजे ना आपण तिथून असे थोडे ड्रॉ करू शकतो प्रॉपर. आता बघा, आता यांची डुप्लिकेट कॉपी असे पाहिजे ना, राईट साईडला पाहिजे आपल्याला. मग काय करणार, इथून कॉपी आणि नंतर कोणतं बटन दाबणार, पेस्ट. नंतर एक्स ॲक्सिसचं जे मायनस साईन आहे, ते मायनस साईन काय करायचं, आपण डिलीट बटन दाबायचं आहे, बरोबर ना. याची प्रॅक्टिस केली आपण बरेच वेळा. सॉरी, दोन डिलीट झाले चुकून. एक्स ॲक्सिसचं मायनस साईन घालायचं फक्त, आणखीन एंटर बटन दाबायचं आहे. आलं सेम असेल इकडे ह्या साईडला. आता दोघांना सिलेक्ट करा, आणि सिलेक्ट करून झाल्यानंतर कोणता ऑप्शन घेणार आहे, वेल्ड करायचं आहे. एकत्र करण्यासाठी कोणता घेणार आहे, वेल्ड. झालं एवढा, पाहिजे ते एखादा कलर फिल करून ठेवू शकतो. हॅलो, आता कोणता ऑप्शन घ्यायचा बघा. इथून एक ड्रॉ करायचं ना, एक दोन, आणखी असे इथे तीन पॉईंट द्यायचे. मग कोणता टूल घेणार, पेन टूल घेणार. हॅलो, पॉईंट कसे ड्रॉ करतो बघा. एक है ना, सेकंड पॉईंट इथे ड्रॉ केला अंदाजे कुठेतरी, आणखी ना इथून एक थर्ड पॉईंट घेतला इथे. हॅलो एवढा, इथून डिलीट बटन दाबलं. डिलीट का दाबले, कारण का इथून आपण प्रॉपर लाईनवरती नाही आला तो. मग लाईनवरती घेण्यासाठी कुठे जायचं, पहिला व्ह्यूमध्ये जायचं आहे, स्नॅप टू गाईडलाईन ऑप्शन ऑन करायचं. कोणता, स्नॅप टू गाईडलाईन. आता बघा, प्रॉपर लाईनवरती येणार आला इथे, जिथे पाहिजे तिथे ड्रॉ करा. आपण इथे पॉईंट घेतला इथे, समजतं एवढा. आणखी नंतर मग इंटर बटन दाबतोय. आता कोणतं घेणार, सेफ टूल घ्यायचं आहे. दोन्ही पॉईंटला एकदम सेफ द्यायचं पाहिजे, तर दोघांना असे सिलेक्ट करा इथून. आणि कोणतं ऑप्शन घेणार आहे, कन्वर्ट लाईन टू कर्व. हॅलो, इथून सेफ द्यायचा, जसा पाहिजे तसा सेफ सिलेक्ट करायचा आहे, बरोबर. ज्या साईडला खेचायचं आहे तिथून खेचू शकतो आपण. हॅलो, हा पॉईंट पण ड्रॉ करा, बरोबर. आपण अलग अलग पद्धतीचं तयार करू शकतो, प्रॉपर तसा सेप नाही येणार. जशा पद्धतीमध्ये पाहिजे आपण सेप, आपल्या मर्जीने अलग अलग सेप तयार करू शकतो. दाखवतो इथून, हॅलो, असं अंदाजे एक प्रॉपर सेप तयार करा. तर एका साईडनी तयार केलं ना, तशी डुप्लिकेट कॉपी उजव्या साईडनी पाहिजे. मग काय करणार, इथून सिलेक्ट करायचं आहे. काय करणार, इथून कॉपी पेस्ट झालं. आता काय करणार, पुन्हा एक्स ॲक्सिसचं मायनस साईन घालवायचं आहे, आणखीन उजव्या साईडला आणण्यासाठी इंटर बटन दाबणार. हॅलो एवढा, आता पुन्हा अँगलमध्ये रोटेट करायचं, मग त्याच्यासाठी कुठे जाणार, मिरर हॉरिझॉन्टल. हॅलो एवढा, बाजूला. आता थोड्या वेळासाठी काय करायचं आहे, मागचा जो सर्कल आहे थोडा बाजूला घेतला आहे. हॅलो, आता बघा, हे अजून दोन अलग अलग ऑब्जेक्ट आहेत. इथून एक ऑब्जेक्ट आहे, आणखीन या साईडने एक ऑब्जेक्ट आहे. हॅलो, आता दोघांना एकत्र ग्रुप तयार करायचा. मग कसं ग्रुप तयार करणार, ही सर्वात इम्पॉर्टंट स्टेप आहे. सर्वांना सिलेक्ट केलं दोघांनाही, कशाने सिलेक्ट करणार आहे, पिक टूलने. आणि कोणतं ऑप्शन घेणार, प्रथम वेल्ड करायचं आहे. दोघांना काय करणार, प्रथम आपण वेल्ड केलं. आता वेल्ड करून झाल्यानंतर कोणता ऑप्शन ऑन करायचा आहे, व्ह्यूमध्ये जायचं आहे, स्नॅप टू ऑब्जेक्ट ऑप्शन ऑन करणार, बरोबर ना. आता स्नॅप टू ऑब्जेक्ट केल्यानंतर कुठे येणार आहे, सेफ टूल. बघा, इथून दाखवते पॉईंट जॉईंट झालेत का, नाही जॉईंट झालेत ना. मग झूम टूल घ्यायचं आहे, इथून थोडा झूम करतोय. हॅलो, सेफ टूल घेतोय, एक पॉईंटला बाहेर खेचायचं आहे आणि आतमध्ये खेचा. पुन्हा काय आणायचं, इथून टू पेज. पुन्हा काय करतोय, झूम टूल दाखवतो, इथून सेफ टूल घेतोय, इथून ड्रॉ करा. इथून झालं ॲडजस्ट, नॉर्मल आणण्यासाठी काय करायचं, टू पेज घ्यायचं आहे, आणि एखादा कलर फिल करा. हॅलो एवढा, आता नॉर्मलमध्ये आणि काय करायचं, पुन्हा पिक टूलने सिलेक्ट करायचं या पॉईंट्सला. मध्ये आणण्यासाठी पुन्हा सेंटर,
आलो प्रॉपर सेंटर मध्ये, याच्यासाठी आपण इथून 0 प्रॉपर सेटिंग ऍडजस्ट करून घ्यायची. आलं एवढा? आता नंतर कुठे येणार आहे आपल्याला, इथे डोळे काढायचे ना. बघा आईज कसे तयार करतोय आपण. इथून सिलेक्ट केलं, एका साईडने कुठेतरी ड्रॉ करून घ्या. प्रथम हा ऑप्शन बंद करा पाहिजे. तर आता स्नॅप टू ऑब्जेक्ट ऑप्शन बंद केला, बरोबर ना. एका साईडने सिलेक्ट केला, कलर भरायचा आहे. अजून एखादा समजा इथून कोणता घेतला, ब्लॅक कलर घेतला, किंवा प्रथम आपण एक कॉपी पेस्ट करतो याची. कॉपी पेस्ट, हॅलो. नंतर शिफ्ट बटन दाबून साईज कमी केली थोडी. हॅलो, जसं पाहिजे तसं थोडा ऍडजस्ट केला. झालं एवढा ऍडजस्ट, आलं एवढा, बरोबर ना. आपण कमी जास्त करू शकतो जसं पाहिजे तसं सेफ. आता आतमध्ये कोणता कलर फिल केला, ब्लॅक, आणि बाहेरच्या साईडला कोणता कलर फिल केला, व्हाईट. आता या दोघांचा एक ग्रुप तयार करायचा आहे, सिलेक्ट करायचा आहे. अरेंज ग्रुप झालं. आता हा ग्रुप इथून घेऊन यायचा या साईडने. बघा आणला इथे. अजून एकदा कॉपी पेस्ट करायचं. समजा अजून एकदा साईज थोडी क्रॉस करायचं आहे. अजून एकदा क्लिक केलं, थोडा गोल फिरवायचा आहे. दाखवतो थोडा, बरोबर ना. जेवढा पाहिजे असेल इथून पण करू शकतो. आला एवढा, थोडा रोटेट केला. आता याचीच कॉपी पेस्ट करायची. सिलेक्ट करणार आपण कॉपी पेस्ट. उजव्या साईडला आणण्यासाठी काय करणार, एक्स ॲक्सिसचं मायनस साईन डिलीट करायचं आहे. आणखी इंटर बटन. आता पुन्हा अपोजिट साईडला पाहिजे. मग आपण कोणता ऑप्शन घेणार, मिरर हॉरिझॉन्टल. बघा आला इथून असा. आता हे ड्रॉ करायचं म्हणजे आपल्याला एक काय करायचं आहे, पेन टूल घ्यायचं आहे. प्रथम आपण एखादं छोटं सर्कल ड्रॉ करून घेऊ इथून. बघा असं सर्कल ड्रॉ केलं इथून. त्याच्यामध्ये कलर फिल करा. नंतर काय घेतोय आपण, पेन टूल घेतोय. हॅलो, इथून पॉईंट ड्रॉ करायचा पहिला, आहे ना. इथून असं एखादा अंदाजे पॉईंट ड्रॉ केला लाईन. आणखीन इंटर बटन दाबतोय. नंतर सेफ टूल घेतोय आणि या लाईनला क्लिक करायचं. मध्ये इथून कोणता ऑप्शन घेणार, कन्वर्ट लाईन टू कर्व. इथून सिलेक्ट करा, इथून ड्रॉ करा वरती. दाखवते एवढा झाली. आता हे काय करायचं, मूव म्हणजे तोंड काढायचं ना, इथून दात वगैरे काढायचे. त्याच्यासाठी काय करणार, एक सोपी आयडिया कोणता घेणार. पहिले एक रेक्टॅंगल तयार करून घ्यायचंय. बघा घेतला इथून रेक्टॅंगल असा. नंतर कुठे असा, अरेंज कन्वर्ट टू कर्व. नंतर काय घ्यायचं आहे, सेफ टूल घ्यायचं आहे. दोन्ही पॉईंट एकदम ना डिलीट करायचे आहेत. एक पॉईंट डिलीट केला सिलेक्ट करून, तसंच वरच्या साईडचा पॉईंट डिलीट करायचं आहे. झाली डिलीट. नंतर काय करायचं, दोघांना सिलेक्ट करून आपण हा ऑप्शन घ्यायचा आहे. कोणता, कन्वर्ट लाईन टू कर्व, आहे ना. इथून थोडे खाली घ्यायचे लाईन. मग कसे घेतणार, इथून खाली घेतलं, या पॉईंटला आपण क्लिक करून थोडी लाईन खाली घेतली. आलं, एखादा कलर फिल करा. आता वरून असे बघा, इथून हे लाल वाला काढायचं ना, लाल कलरमधला. तो ऑप्शन कसा काढणार आहे, इथून उलटा त्रिकोण काढून घ्यायचा आहे. एक दोन तीन, दाखवतोय असा उलटा त्रिकोण काढला. आता नंतर सेफ टूल घ्यायचं आहे आणि या दोन पॉईंटला सेफ द्यायचा. सिलेक्ट करा, सेफ. आलं एवढा, इथून थोडा सेफ घेतोय. दाखवतोय तसं ह्या पॉईंटला आपण सिलेक्ट केला, इथून सेफ घेतोय. दाखवतोय जसा पाहिजे तसा. आलं, आपण प्रॉपर घेऊ शकतो व्यवस्थित. आणि आता हा मधला पार्ट, दोघांमधला कॉमन पार्ट आपल्याला ठेवायचा आहे. दोघांमध्ये कॉमन पार्ट कोणता हा आहे ना. मग दोघांमधला कॉमन पार्ट ठेवण्यासाठी काय करायचं, सिलेक्ट केलं एवढं. आणि कोणता ऑप्शन घेणार आहे, इंटरसेक्ट. हॅलो, आता बाहेरचा पॉईंट डिलीट करायचा आहे. झालं. मोठ्या याच्यामध्ये कोणता कलर फिल करणार आहे, ब्लॅक. आणि हा जो छोटा पोर्शन आहे त्याच्यामध्ये रेड कलर. झालं तयार. सिलेक्ट करायचं आहे. अरेंजमेंट जाऊन काय करणार आपण, ग्रुप आणला इथे. आणि पुन्हा जर का यांना ग्रुप बनवायचा असेल
दोनों जसा पाहिजे आपण ठेवू शकतो। आणि पुन्हा एवढा सगळ्यांना सिलेक्ट करा, इथे कलर ब्लॅक पाहिजे असेल ब्लॅक कलर द्या, आलं एवढा। इथे कोणता दुसरा कलर पाहिजे असेल तसं ना आपण अलग अलग कलर देऊ शकतो, कोणता पाहिजे असेल तो। आणि दोघांनाही सिलेक्ट करा, नंतर कुठे यायचं अरेंज ग्रुप, जमेल असं बनवायला। समजतो कसं तयार केलं, आपण असे अलग अलग ऑब्जेक्ट तयार करू शकतो, बरोबर ना। जो ऑप्शन देणार तो पार्ट तयार होणार, कळतं एवढं।